आज मी पापलेट फ्राय दाखवणार आहे। त्यासाठी मी 2 चमचे चिंचेचा कोळ घेतला आहे। जर चिंचेचा कोळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता किंवा कोकमचा रस काढून पण तो वापरू शकता। 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून जिरे पावडर, 2 टेबलस्पून मी घरगुती लाल तिखट टाकत आहे। हा दूसरा चमचा, 1 टेबलस्पून मी कश्मीरी रेड चिली पावडर टाकत आहे। 1 टेबलस्पून आले लसूण पेस्ट, अर्धा टीस्पून मीठ टाकत आहे। 1 टेबलस्पून मी चण्याचं पीठ टाकत आहे। 1 टेबलस्पून मी कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे। आता हे सर्व मसाले मी पापलेटला लावून घेत आहे। यामध्ये मी जे मसाले टाकले आहेत ते तुम्ही कमी जास्त करू शकता। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ वगैरे टाकू शकता। आणि चण्याचं पीठ टाकल्यामुळे ह्याला बाइंडिंग येतं आणि मसाला चिटकून राहतो, म्हणून चण्याचं पीठ टाकलेलं आहे। हे पूर्ण चिरा ज्या पाडलेल्या आहेत त्या चिरांमध्ये हे पापलेटच्या ह्याच्यामध्ये भरून टाकायचा आहे मसाला जेवढं। आणि पापलेट आणल्यानंतर धुवून त्याला चिरा पाडून घ्या, कारण की चिरा नाही पाडला तर मसाला आतपर्यंत जात नाही। असं दोन्ही बाजूला पापलेटचा मसाला लावून घ्यायचा आहे। आतून पण बघा तिथेही मसाला मी लावून घेत आहे। आता हा मसाला लावून मी पापलेटला अर्धा तास मी असंच ठेवून देणार आहे आणि नंतर मी तळणार आहे। पापलेटला तळण्यासाठी मी हे रवा घेतला आहे। हा बारीक रवा आहे, तो मी 2 चमचा घेत आहे। मध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घेत आहे। आता हे मी मिक्स करून घेत आहे। आता मी हे मिक्स करून घेतलं आहे। यामध्ये मी तिखट मीठ वगैरे काहीच घालत नाही, कारण पापलेटला आपण तिखट मीठ वगैरे व्यवस्थित घातलेलं आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये तिखट मीठ घालणार नाहीये। हे फक्त नुसतंसं कोटिंगसाठी मी करून घेत आहे। पापलेटला मॅरिनेट करून अर्धा तास होऊन गेलेला आहे। मी आता ह्या पापलेटला हे कोटिंग लावून घेणार आहे। आता त्यासाठी पापलेटला हा मसाला पूर्ण लावून घ्यायचा आहे। हे एका बाजूने जो मसाला लावलेला बाजू आहे ती आता मी ह्या तांदळाच्या आणि रव्याच्या पिठामध्ये टाकणार आहे आणि वरून परत मी हा मसाला लावून घेत आहे। जेवढा शक्य असेल तेवढा मसाला तुम्ही वरती असं लावून घ्या। आता यावर दुसऱ्या हाताने पूर्ण पीठ असं चिकटलं गेलं पाहिजे। आता तसंच मी हे दुसऱ्या बाजूने पण करून घेत आहे। दोन्ही पापलेटला मी हे कोटिंग करून घेतलेलं आहे आणि अलगद हाताने सोडायचं आहे। आणि मी गॅस मीडियम ठेवला आहे आणि मीडियम गॅसवर मी एक बाजू चांगली शेकून घेणार आहे, चांगली भाजून घेणार आहे। नंतरच मी हा पापलेट परतणार आहे। आणि हा पापलेट मोठा असल्यामुळे मी एकच टाकलेला आहे पॅनमध्ये। 4-5 मिनिटं होऊन गेले आहे। आता मी हा पलटी करत आहे। पलटी करताना जरा सांभाळून करायचा, कारण तेल उडू शकतं। पूर्ण माशाला कोटिंग तसंच राहिलं आहे, बिलकुल कोटिंग निघालेलं नाहीये। आणि तेल गरम झाल्यानंतरच मी हा मासा तळायला घेतला आहे, म्हणून ते कोटिंग जसंच्या तसंच आहे। जर तुम्ही थंड तेलामध्ये जरा कोमट तेलामध्ये जर तळायला घेतलं तर त्याचं कोटिंग पूर्ण निघून जातं। आता ह्या बाजूने पण मी 4 ते 5 मिनिटं मीडियम गॅसवर तळून घेणार आहे। आता दुसरी बाजू पण 5 मिनिटं होऊन गेले आहे। मी आता हे पलटून घेत आहे। चांगली ब्राऊन झाली आहे। आता मी हा मासा प्लेटमध्ये काढून घेत आहे। मी काढून घेतले आणि दोन्ही बाजूने असा फ्राय केलेला आहे। आता मी दुसराही पापलेट असाच प्रकारे तळून घेणार आहे। तुम्हाला जर अख्खा पापलेट तळायचा नसेल तर तुम्ही पापलेटचे असे तुकडे करून सुद्धा कमी मसाला लावून पण तुम्ही करू शकता। तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला किती लावायचा, कमी किंवा जास्त, हे तुम्ही तुमच्या प्रमाणे करू शकता।